मित्रांनो, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी नाही, जे फक्त ऐकून घेतात आणि पुढच्या क्षणी विसरून जातात. हा व्हिडिओ अशा लोकांसाठी आहे, जे आयुष्यात खरोखरच सिरियस आहेत. जर तुमचा विचार व्हिडिओमध्येच सोडून द्यायचा असेल, तर आताच थांबा. कारण पुढे जे सत्य समोर येणार आहे, ते तुम्हाला तुमच्याच माणसांवर संशय घ्यायला भाग पाडेल. आणि एकदा हे सत्य समजलं, की तुम्ही कधीच पूर्वीसारखे राहणार नाही. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का? तुमच्या आजूबाजूला असे काही चेहरे असू शकतात, जे तुमच्या हसण्यामागे तुमच्या विनाशाची योजना आखत असतील. आचार्य चाणक्य यांनी स्पष्ट सांगितलं आहे, की यशस्वी जीवन हवं असेल, तर काही लोकांपासून अंतर ठेवणं ही कमजोरी नाही, तर शहाणपण आहे. कारण काही माणसं हळूहळू पसरत जाणाऱ्या विषासारखी असतात, जी आतून तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करत असतात. लक्षात ठेवा, तुमचा शत्रू कधीच समोरून तुमच्यावर हल्ला करत नाही. तो तुमच्याशी मिठी मारतो, हसतो आणि योग्य वेळ साधून पाठीत खंजीर खुपसतो. सगळ्यात धोकादायक गोष्ट म्हणजे तुम्ही त्यालाच तुमचा मित्र समजत असता. चाणक्य म्हणतात, शत्रू नेहमी तलवार घेऊन येत नाही. काही वेळा तो गोड हसत येतो आणि पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून जातो. आज मी तुम्हाला अशा 16 विषारी लोकांची ओळख करून देणार आहे, जे आधीच तुमच्या आयुष्यात असू शकतात, पण अजूनपर्यंत तुम्ही त्यांना ओळखले नाही. या व्हिडिओच्या शेवटपर्यंत जर तुम्ही त्यामधला एक जरी माणूस ओळखला, तर समजा तुम्ही आयुष्यातली सगळ्यात मोठी लढाई जिंकण्यास सुरुवात केली आहे. कधी असं वाटतं का, की सगळं असूनही काहीतरी अपूर्ण आहे? स्वप्न आहेत, मेहनत आहे, पण तरीही प्रत्येक वेळी लक्ष निसटतेच का? कदाचित दोष तुमच्यामध्ये नसून अडथळा ते लोक आहेत, जे तुमच्या सर्वात जवळ असल्याचा दावा करतात. कारण सगळ्यात घातक शत्रू कधीच समोरून येत नाही. तो तुमच्यासोबत बसतो, उठतो, हसतो, गोड बोलतो, सल्ले देतो आणि तुम्ही बेसावध झाल्यावर पाठीत वार करतो. आचार्य चाणक्य यांनी आधीच इशारा दिला होता, की जर आयुष्यात हे 16 प्रकारचे विषारी लोक असतील, तर तुम्ही कितीही मेहनत केली तरी वर जाऊ शकत नाही. पण जर या लोकांपासून अंतर ठेवलं, तर तुमची विचारसरणी, यश आणि मानसिक शांती तिन्ही बदलू शकते. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटचं नाव ऐकल्यावर कदाचित तुम्हाला धक्का बसेल. चला तर मग आज चाणक्यांच्या नजरेतून आपल्या अवतीभोवती लपलेल्या 16 विषारी चेहऱ्यांना ओळखूया. नंबर पहिला, स्वार्थी माणूस. आचार्य चाणक्यांची नीती अगदी स्पष्ट आहे की ज्याचा विचार फक्त स्वतःच्या फायद्यापुरताच मर्यादित असतो, त्याच्याशी नातं कधीच सुरक्षित नसतं. स्वार्थी माणूस प्रत्येक परिस्थिती स्वतःच्या फायद्याच्या काट्यावर तोलतो. फायदा आहे तोपर्यंत तुमच्या सोबत राहतो आणि स्वार्थ संपला की क्षणात पाठ फिरवतो. अशा लोकांना नात्यांची किंमत, विश्वासाचं महत्त्व कळत नाही. त्यांच्यासाठी मैत्री ही फक्त एक साधन असतं. चाणक्य म्हणतात की स्वार्थी माणसाशी मैत्री करणं म्हणजे वाळूवर घर बांधण्यासारखं आहे. दिसायला मजबूत वाटतं, पण संकट येताच कोसळणं निश्चित असतं. म्हणून नीती एकच: द्वेष करू नका, पण विश्वासही ठेवू नका, कारण संधी मिळताच स्वार्थी माणूस सगळ्यात आधी फसवतो. नंबर 2, सतत रागावणारे लोक. चाणक्य नीती सांगते की जो माणूस लहान सहान गोष्टींवरही सतत रागावतो, तो स्वतःसाठीच नाही तर इतरांसाठीही संकट ठरतो. असे लोक कोणाचे सख्खे नसतात. कोणत्या क्षणी रागाच्या भरात तुमचा अपमान करतील किंवा नुकसान करतील हे सांगता येत नाही. राग आला की माणसाला योग्य अयोग्य कळत नाही. म्हणूनच चाणक्य सांगतात, रागीट माणसावर कधीच विश्वास ठेवू नका. त्याच्यापासून अंतर ठेवणे हेच शहाणपण आहे. नंबर 3, जळणारी, ईर्ष्यावान लोक. तुमच्या आजूबाजूला असे लोक नक्कीच असतील जे तुमचे यश पाहून खुश होत नाहीत, तर आतून जळतात. त्यांची ईर्ष्या कधीही शत्रुत्वात बदलू शकते आणि योग्य वेळ मिळताच ते तुम्हाला अडचणीत टाकू शकतात. खरे मित्र तुमच्या आनंदात आनंद मानतात, पण जळणारे लोक बहुतेक वेळा लपून राहतात. वरून हसतात, पण आतून त्यांची आग पेटलेली असते, जी त्यांच्या शब्दातून आणि वागण्यातून दिसून येते. चाणक्य स्पष्ट सांगतात, ईर्ष्यावान माणसापासून लांब राहणंच सुरक्षित. नंबर 4, फसवणूक करणारे लोक. ज्यांनी अगोदर कोणाला तरी फसवलं आहे ते कधीतरी तुम्हाला देखील फसवू शकतात. सुरुवातीला हे लोक गोडगोड बोलून तुम्हाला स्वप्न दाखवतात आणि हळूहळू तुमच्या आयुष्यात आपली जागा पक्की करतात. एकदा तुम्ही त्यांच्यावर पूर्णपणे अवलंबून राहायला लागला की त्यांचा खरा चेहरा समोर येतो. त्यांना तुमच्याबद्दल थोडंही प्रेम नसतं, फक्त स्वार्थ असतो. काम झालं की ते विश्वास तोडून निघून जातात. म्हणून अशा लोकांपासून सावध रहा, नाहीतर तुमचं आयुष्य नरक बनू शकतं. नंबर 5, अतिस्तुती करणारे लोक. जो माणूस कारण नसताना सतत तुमची स्तुती करत असतो, त्याच्यापासून सावध रहा. बहुतेक वेळा ही स्तुती नसते, तर एक सापळा असतो.
हे लोक तुमच्या चुका सांगत नाहीत, तुम्हाला अंधारात ठेवतात, कारण त्यांना तुमचं भलं नको असतं. त्यांना फक्त तुमची ताकद, पैसा आणि पॉवर हवी असते. पैसा किंवा पॉवर कमी झाली की ते लगेच दुसऱ्याच्या दारात उभे राहतात. म्हणून आचार्य चाणक्य सांगतात, अशा लोकांना कधीही शुभचिंतक समजण्याची चूक करू नका. नंबर 6. खोटं हेच शस्त्र मानणारे लोक. आचार्य चाणक्य म्हणतात की जो माणूस सत्य मोडू शकतो तो नातेसंबंधही तोडू शकतो. जो व्यक्ती सतत खोटं बोलतो तो कोणाचाही नसतो. आज तो तुम्हाला एखाद्या विरुद्ध भडकवेल आणि उद्या तोच दुसऱ्याला तुमच्या विरुद्ध उभं करेल. असे लोक बातम्या पसरवत नाहीत, तर ते संशय पसरवतात. इकडची गोष्ट तिकडे करून स्वतःचा फायदा करून घेतात आणि इतरांना संकटात टाकतात. चाणक्य सांगतात की खोटारडा माणूस कोणाचाच खरा नसतो. तो मित्रही नसतो आणि उघड शत्रूही नसतो, कारण तो परिस्थितीनुसार आपली भूमिका बदलत राहतो. जिथे फायदा दिसेल तिथे तो झुकतो आणि गरज संपली की लगेच रंग बदलतो. अशा व्यक्तीवर विश्वास ठेवणं म्हणजे आपली प्रतिष्ठा, सुरक्षितता आणि भविष्य दुसऱ्याच्या हाती देणं. कारण खोटारडा माणूस कधी काय वापरेल, कधी काय वाकवेल याचा काहीही भरोसा नसतो. आज तुमची बाजू घेणारा माणूस उद्या त्याच माहितीचा वापर तुमच्या विरुद्ध करू शकतो. म्हणूनच चाणक्यांची नीती स्पष्ट आहे की अशा लोकांशी भांडणही करू नका आणि जवळीकही ठेवू नका. भांडण केल्यास ते खोट्याने तुम्हालाच अडचणीत आणू शकतात आणि नातं ठेवल्यास तुम्हालाच तोटा सहन करावा लागू शकतो. यांच्यापासून सुरक्षित राहण्याचा एकच मार्ग आहे, म्हणजे शांतपणे अंतर ठेवणं. नंबर 7. गुपितं उघड करणारे लोक. चाणक्य नीती अगदी ठाम आहे की जो दुसऱ्याचं गुपित सांगतो तो कोणाचाही होऊ शकत नाही. जो माणूस तुमच्यासमोर इतरांचे भेद उघड करतो तो हेच सिद्ध करतो की त्याच्याकडे संयम नाही आणि निष्ठाही नाही. असे लोक नातेसंबंध जपत नाहीत, ते नात्यांचा व्यवहार करतात. आज विश्वासाची भाषा आणि उद्या त्याच विश्वासाचा स्वतःच्या फायद्यासाठी शस्त्र म्हणून वापर करतात. तुमचं एखादं गुपित जर त्यांच्या हातात गेलं तर ते कधी दबाव बनेल, कधी सौदाबाजी आणि कधी अपमानाचं कारण ठरेल. चाणक्य म्हणतात की शत्रूला रहस्य कळणं धोकादायक आहे, पण मित्राला कळणं म्हणजे निश्चित विनाश. म्हणून वाद नको, पण मौनाची भिंत उभी ठेवा. नंबर 8. मूर्ख लोक. चाणक्य म्हणतात की मूर्ख माणसाला समजावण्याचा प्रयत्न करणं व्यर्थ आहे. जसं भिंतीशी बोलून काहीही उत्तर मिळत नाही, तसंच मूर्ख माणूस समजून घेण्यासाठी ऐकतच नाही. तो ऐकतो ते फक्त वाद घालण्यासाठी, स्वतः बरोबर असल्याचं सिद्ध करण्यासाठी. त्यामुळे तुम्ही कितीही योग्य, शांत आणि तर्कशुद्ध बोललात तरी त्याचा काहीही उपयोग होत नाही. इथे फायदा शून्य आणि नुकसान निश्चित याचा अर्थ असा की तुमचा वेळ, ऊर्जा आणि मानसिक शांती वाया जाते. उलट वाद वाढतो, गैरसमज निर्माण होतात आणि शेवटी दोष तुमच्यावरच येऊ शकतो. मूर्ख माणूस स्वतः बदलत नाही, पण समोरच्याला त्रास नक्की देतो. म्हणूनच चाणक्य म्हणतात की अशा लोकांना सुधारण्याची जबाबदारी स्वतःवर घेऊ नका. प्रत्येकाला वाचवणं, बदलणं किंवा योग्य मार्गावर आणणं हे तुमचं काम नाही. कधीकधी खरी बुद्धिमत्ता ही लढण्यात नसते, तर योग्य वेळी मागे हटण्यात असते. नंबर 9. नशेत अडकलेले लोक. चाणक्य म्हणतात की जो आपला विवेक गमावतो तो आपलं भविष्यही गमावतो. नशा दारूची असो, सवयीची असो किंवा लालसेची, ती माणसाला हळूहळू आतून कमकुवत करते. कमकुवत माणूस योग्य निर्णय घेऊ शकत नाही आणि योग्य वेळी थांबूही शकत नाही. असा माणूस स्वतःसाठीही धोकादायक असतो आणि इतरांसाठीही धोकादायक असतो. चाणक्य सांगतात की अविवेकी, नशेत अडकलेल्या किंवा विचार न करता वागणाऱ्या माणसाजवळ राहणं सर्वांसाठी धोकादायक ठरतं. कारण त्याच्या चुकीच्या कृतींमध्ये तुम्ही थेट सहभागी नसलात तरी त्याच्या संगतीमुळे तुम्ही नकळत त्या कर्मांचा भाग बनता. समाज, कायदा किंवा परिस्थिती अनेकदा फरक करत नाही की चूक कोणी केली, संगत कोणाची होती हेही पाहिलं जातं. याची पूर्ण आयुष्याला शिक्षा भोगावी लागते. याचा अर्थ फक्त कायदेशीर शिक्षा नाही, तर प्रतिष्ठेची हानी, मानसिक त्रास, संधींचा नाश आणि आयुष्यभर मागे लागणारी बदनामीसुद्धा त्यामध्ये येते. एक चुकीची संगत तुमचं संपूर्ण आयुष्य बर्बाद करू शकते. म्हणूनच चाणक्य स्पष्टपणे सांगतात की अशा माणसाशी शत्रुत्वही करू नका, कारण तो विवेकहीन असल्यामुळे तुमच्या विरुद्ध सूड, अतिरेकी वर्तन किंवा अयोग्य मार्ग वापरू शकतो. आणि मैत्री तर अजिबातच नको, कारण ती थेट तुम्हाला त्याच्या चुकीच्या मार्गावर ओढून नेते. नंबर 10. नकारात्मक विचारात बुडालेले लोक. या ठिकाणी चाणक्य सांगतात की ज्या माणसाचं मन आधीच पराभव मान्य करून बसलेलं असतं, तो स्वतः पुढे जाण्याऐवजी इतरांचं यशही नाकारतो. त्याला कोणी यशस्वी झालेलं पाहिलं की आनंद वाटत नाही, उलट जळजळ होते.
म्हणूनच तो प्रत्येक गोष्टीत दोष शोधतो आणि स्वतः अपयशी ठरण्याचं कारण नेहमी इतरांवर, परिस्थितीवर किंवा नशिबावर ढकलतो. अशा माणसाला संधी ही संधी वाटतच नाही, ती त्याला धोका वाटते. प्रयत्न निरर्थक वाटतात आणि कोणाचंही यश त्याच्या दृष्टीने मेहनतीचं फळ नसून फक्त योगायोग असतो. त्यामुळे तो स्वतःही प्रयत्न करत नाही आणि समोरच्यालाही निराश करतो. म्हणूनच चाणक्य म्हणतात की अशा नकारात्मक संगतीचा परिणाम शत्रूपेक्षाही वाईट असतो. शत्रू कमीत कमी बाहेरून अडथळा आणतो, ज्याचा सामना करता येतो. पण नकारात्मक माणूस तुमच्या मनातच शंका, भीती आणि कमीपणा पेरतो, ज्यामुळे तुमचं मनोधैर्य आतूनच संपायला लागतं. नंबर 11. सतत दुःखात जगणारे लोक. सतत तक्रार करणारा माणूस स्वतःच्या आयुष्यात असलेली चांगली गोष्टही ओळखू शकत नाही. ईश्वराने जे काही दिलं आहे त्याकडे कृतज्ञतेने पाहण्याऐवजी तो नेहमी अपूर्णतेकडे लक्ष देतो. त्यामुळे आशीर्वादही त्याला उझं वाटायला लागतात आणि सुखाच्या जागी दुःखच दिसू लागतं. अशा लोकांना अनेकदा कोणतंही ठोस कारण नसतानाही उदासपणा ग्रासलेला असतो. जे आहे ते पुरेसे वाटत नाही आणि जे नाही तेच त्यांना संपूर्ण आयुष्याची कमतरता वाटते. हाच विचार त्यांच्या चेहऱ्यावर, बोलण्यात आणि वागण्यात दिसून येतो. ही संगत हळूहळू पण निश्चितपणे समोरच्याचं मन कमजोर करते. कारण दुःख, निराशा आणि तक्रार या भावना संसर्गजन्य असतात. अशा वातावरणात राहिल्यावर तुमचाही दृष्टिकोन नकारात्मक व्हायला लागतो. आत्मविश्वास कमी होतो आणि जीवनाकडे पाहण्याची ऊर्जा हरवते. नंबर 12. दुष्ट स्वभाव व चारित्र्यहीन संबंध. चाणक्यनीती सांगते की ज्या संगतीमुळे मान, धन आणि वेळ तीनही नष्ट होतात, ती संगत सोडण्यासारखी असते. दुष्ट स्वभाव म्हणजे फक्त कठोर शब्द नाहीत, तर असे आचरण जे माणसाला विवेकापासून दूर नेते. सततचा कलह, अस्थिर नातेसंबंध आणि सामाजिक बदनामी हे सगळं हळूहळू आयुष्य पोखरतं. चाणक्य म्हणतात की असा संबंध प्रेम देत नाही, तो फक्त मोह, भ्रम आणि पश्चाताप देतो. म्हणून आकर्षणावर नाही, आचरणावर निर्णय घ्या. नंबर 13. कायम स्वतःला बरोबर समजणारे लोक. चाणक्य म्हणतात की जो माणूस स्वतःचं कधीच चुकत नाही असं मानत, तो कधीच शिकू शकत नाही. असे लोक सल्ला ऐकत नाहीत, ते फक्त आपलीच मतं लादतात. तुमचं नुकसान झालं तरी त्यांना फरक पडत नाही, कारण त्यांच्यासाठी त्यांचा अहंकारच सगळ्यात मोठा असतो. तुम्ही कितीही योग्य बोललात तरी ते मान्य करणार नाहीत, कारण त्यांच्या दृष्टीने सत्य नसतं तर स्वतःचं मतच सत्य असतं. चाणक्य म्हणतात की अहंकारी माणसाची संगत हळूहळू तुमचा आत्मविश्वास संपवते. म्हणून अशा लोकांशी वादही नको आणि अवलंबन तर अजिबात नको. नंबर 14. सतत वापरून घेणारे लोक. हे लोक तुमच्याशी फक्त तेव्हाच संपर्कात राहतात जेव्हा त्यांना तुमची गरज असते. काम असेल तर फोन, संदेश आणि गोड बोलणं सुरू असतं. काम झालं की अचानक शांतता पसरते. अशा लोकांना तुमच्या भावना कळत नाहीत, तुमची वेळ कळत नाही. तुमचं अस्तित्वही त्यांच्या दृष्टीने फक्त उपयोगापुरतंच असतं. चाणक्य म्हणतात की जो माणूस तुम्हाला फक्त गरजेपुरता आठवतो, तो आयुष्यभर तुम्हाला रिकामं ठेवतो. म्हणून नातं ठरवताना शब्दांवर नाही तर वागणुकीवर विश्वास ठेवा. नंबर 15. तुमचं यश कमी लेखणारे लोक. तुम्ही काहीतरी साध्य केलं तरी ते म्हणतील, यात काय मोठं आहे. तुम्ही मेहनत केली तरी ते म्हणतील, नशीब होतं म्हणून झालं. असे लोक तुमचं यश कधीच स्वीकारत नाहीत, कारण त्यांना ते पचत नाही. ते तुमचा उत्साह हळूहळू संपवतात. तुमच्यावर विश्वास ठेवण्याआधी ते तुम्हाला स्वतःवर शंका घ्यायला लावतात. आचार्य चाणक्यांच्या मते जो माणूस तुमचं यश कमी करतो, तो तुमच्या प्रगतीचा शत्रू असतो. त्याच्यापासून दूर राहणं म्हणजे स्वतःच्या स्वप्नांचं संरक्षण करणं आहे. नंबर 16. नकली शुभचिंतक. सगळ्यात धोकादायक. हे ते लोक असतात जे वरून तुमच्यासाठी चिंतित वाटतात, पण आतून तुमच्या अपयशाची वाट पाहत असतात. मी तुझ्या भल्यासाठी सांगतोय असं म्हणत ते तुमचा आत्मविश्वास तोडतात. ते थेट विरोध करत नाहीत, पण हळूहळू शंका पेरतात. तुमच्या निर्णयांवर प्रश्नचिन्ह उभं करतात. चाणक्य म्हणतात की खरा शत्रू ओळखता येतो, पण खोटा शुभचिंतक ओळखणं सगळ्यात अवघड असतं. आणि जर तो वेळेत ओळखला नाही तर तो तुमचं संपूर्ण आयुष्य हळूहळू उद्ध्वस्त करतो. आता स्वतःला एक प्रश्न विचारा की या 16 पैकी कोणता चेहरा तुमच्या आयुष्यात आहे. कदाचित 1, कदाचित 2, किंवा तुम्हाला धक्का बसेल की बहुतेक लोक तुमच्या अगदी जवळचेच आहेत. पण लक्षात ठेवा, दूर जाणं म्हणजे पळून जाणं नाही. दूर जाणं म्हणजे स्वतःला वाचवणं आहे. चाणक्यनीती कठोर वाटते, पण ती क्रूर नाही. ती वास्तववादी आहे. तुमचं आयुष्य खूप मौल्यवान आहे. तुमची वेळ, तुमची ऊर्जा आणि तुमची स्वप्न कोणासाठीही वाया घालवू नका. योग्य लोक तुम्हाला शांतता देतील, तर चुकीचे लोक फक्त तुमच्या मनात गोंधळ निर्माण करतील. आणि लक्षात ठेवा, जेव्हा शांती मिळते तेव्हा यश आपोआप जवळ येतं. जर या विचारांनी तुमच्या मनात थोडी जरी जाणीव निर्माण झाली असेल, तर हा व्हिडिओ फक्त एक सामान्य व्हिडिओ म्हणून सोडून देऊ नका. त्यावर विचार करा, मनन करा, चिंतन करा, हळूहळू निर्णय घ्या आणि स्वतःसाठी थोडं धाडस करा. कारण योग्य लोक निवडणं हेच आयुष्य बदलण्याचं पहिलं पाऊल असतं.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या जीवनात थोडी जरी व्हॅल्यू ॲड करत असेल तर कमेंटमध्ये व्हॅल्यू असं टाईप करा. तसेच आमचे विचार आवडले असतील आणि पटले असतील तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. राधे राधे.